नमस्कार, मी दत्तात्रय श्रीमंगले आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. लातूर टीममधून, गवळी सरांच्या टीममधून, पंढरीनाथ श्रीमंगले यांच्या टीममधून बिलॉंग करतो. आज 2 महिन्यापूर्वी आपण या सरांना अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांच्या तोंडूनच ऐकूयात आपण काय रिझल्ट आला ते. नमस्कार, मी परमेश्वर श्रीमंगले. हे 2 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस घेतलं होतं. मला गॅस, ॲसिडिटी, आम्लपित्त, अन्नपचन होत नव्हतं. हे 2 महिन्यापूर्वी घेतलं होतं. 3 बॉटल पूर्ण झाले, हे 4थी आहे. तरी आम्लपित्त कमी झालेलं आहे. तरी हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यावे.